तुमच्यातला एक दोष तुमच्यातली एक समस्या तुमचा एखादा मूर्खपणा ज्याचा भोवतालच्या लोकांना त्रास होतो यापैकी एक तरी गोष्ट गेली पाहिजे तुम्ही ते सगळं काही टाकू शकत नाही कमीत कमी एक करूया का आपण हे कारण परिवर्तनाशिवाय पोकळ अध्यात्म तोंडी अध्यात्म अध्यात्माचं सोंग करणं काही उपयोगाचं नाही काहीतरी परिवर्तन घडलंच पाहिजे नाही का कृपया हे घडवून आणा जेणेकरून जेव्हा तुम्ही जिवंत आहात लोकांना तुमच्यासोबत राहायला आवडेल आणि तुम्ही मेल्यावर त्यांना तुमची आठवण येईल असंच तुम्ही जगलं पाहिजे एके दिवशी शंकरन पिल्लेची पत्नी अतिशय संतापली होती तिच्या नवऱ्यावर म्हणून तिनं एक सूप बनवलं आणि पाच चमचे जास्त तिखट त्यात घातलं आणि तिनं ते त्याला आणून दिलं गरम अतिशय गरम आणि तिला पाहायचं की आता काय होणार आहे ती <laughs> थांबून बोट मोडू लागली पण तू आपला वर्तमानपत्रच वाचतोय ती म्हणाली सूप तयार आहे पुन्हा सूप तयार आहे सूप तयार आहे आणि तो म्हणाला आणि तरी वर्तमानपत्र वाचतोय मग तिला पाहायचं होतं की खरच तिखट झाले ना की मिरची पूड भेसळ युक्त आहे पुरेशी तिखट नाहीये म्हणून तिला वाटलं जरा चाखून पाहिलं पाहिजे आणि तिनं चमचावर घेऊन तोंडात टाकलं तिचं तोंड अक्षरशः भाजून निघालं डोळ्यात पाणी आलं अश्रूच्या धारा सुरू झाल्या त्याच वेळी शंकरन पिल्लेनं वर्तमानपत्र खाली ठेवलं आणि तिथं आला त्यानं तिला पाहिलं आणि विचारलं तू का रडतेस ती म्हणाली तुम्हाला माहिती आहे मागच्याच वर्षी माझी आई वारली आणि तिला हे सूप इतकं आवडायचं जेव्हा मी हा सूपचा बाउल पाहिला मला तिची आठवण झाली आणि अश्रू आले ओ असं आहे का जाऊ दे काळजी करू नकोस काय करणार आपण सर्वजण कधी ना कधी आपल्या आई गमावणारच आहे ठीक आहे आणि शंकरन पिल्ले पुन्हा त्याच्या वर्तमानपत्राकडे गेला सूप हातात घेऊन आणि पेपर वाचत वाचत एक चमचा तोंडात टाकला आणि बूम मोठा विस्फोट झाला कारण तो अख्खा चमचाभर सूप होता डोळ्यातून पाणी वाहू लागलं मग ती आली आणि म्हणाली ओ तू सुद्धा माझ्या आईबद्दल इतका भाऊक आहेस तो म्हणाला नाही नाही तुझी आई गेली म्हणून मी रडत नाहीये मी रडतोय कारण त्या पूज्य मातोश्री गेल्या आणि जाताना तुला इथं सोडून गेल्या तर हा काही जगण्याचा मार्ग नाहीये जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात लोकांना तुमच्या उपस्थितीचा आनंद वाटला पाहिजे आणि जेव्हा तुम्ही जाल तेव्हा लोकांना तुमची कमी जाणवली पाहिजे जर ह्याच्या विरुद्ध घडलं तर याचा अर्थ आपण चुकीच्या मार्गाने जगलो नाही का